वेळापूर जवळच्या उघडेवाडी तलावावर भोरड्यांची कसरत नजरेस पडतीये। युरोपातील थंडीपासून बचाव करण्यासाठी हे पक्षी भारतीय उपखंडात दाखल झाले आहेत। युरोप खंडातील विविध देशांमध्ये मूळ वास्तव्याला असणारे भोरड्या या नावाने परिचित असलेले स्थलांतरित पक्षी माळशिरस तालुक्यातील वेळापूर जवळच्या उघडेवाडी तलावावर लक्षावधींच्या संख्येत दररोज मुक्कामाला आल्याची माहिती स्थानिक पक्षी निरीक्षक डॉक्टर अरविंद कुंभार यांनी दिली। त्यांच्या मूळ स्थानी होणाऱ्या हिमवृष्टीमुळे पडणाऱ्या कडाक्याच्या थंडीपासून बचाव करून घेण्यासाठी आणि उदरनिर्वाहासाठी हे पक्षी या दिवसात हिवाळी पाहुणे म्हणून महाराष्ट्रातील ज्वारी पिकवणाऱ्या प्रदेशात दरवर्षी बहुसंख्येने येऊन दाखल होतात। उन्हाळ्याच्या सुरुवातीला आपल्या मूळ प्रदेशाकडे ते निघून जातात। सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवसभर उदरनिर्वाहासाठी हजारोंचा थवा करून पंचक्रोशीत हे पक्षी विखरून जातात। संध्याकाळच्या वेळी इतरत्र विखुरलेले सर्व पक्षी मुक्कामाच्या ठिकाणी परत येतात। वैशिष्ट्य म्हणजे झाडांवर आसनस्थ होण्यापूर्वी हजारोंच्या संख्येत सूर्य मावळताना एकत्र येऊन हवाई कसरत करतात। यावेळी हे पक्षी आपल्यातील सामंजस्य राखून विना अपघात स्वतःवर नियंत्रण ठेवत अतिवेगाने विलोभनीय उड्डाण करत राहतात। त्यांच्यातील हे उड्डाण सुमारे 15 ते 20 मिनिटे चाललेलं असतं। बयोन्सी या शास्त्रीय तत्वावर हे पक्षी मोठ्या थव्यानं घोंगावत ऊर्जित होतात आणि अंधार दाटून आल्यानंतर समूहानं झाडाझुडपांमध्ये आश्रय घेत झोपी जातात। सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी हे पक्षी पुन्हा हवाई कसरत करून लहान मोठ्या समूहानं सर्व दिशांनी खाद्याच्या शोधार्थ निघून जातात। या पक्ष्यांचं प्रमुख खाद्य हुरडा आहे। मात्र जिल्ह्यातील शेतकरी आधुनिकतेची कास धरून आपल्या शेती व्यवसायात बदल करून ज्वारीऐवजी फळबागांची लागवड करत आहे। तसं या पक्ष्यांनीही आपल्या खाद्य सवयीत बदल करून द्राक्ष, पपई, अंजीर, डाळिंब यासारख्या फळ पिकांवर उपजीविका चालवणं पसंत केलं आहे। पिंपरण, टणटणी, उंबर या फळांवरही या पक्ष्यांचा उदरनिर्वाह चालतो। माळशिरस तालुक्यात हे पक्षी दरवर्षी येऊन 3-4 महिने मुक्कामाला राहतात। तालुक्यातील सदाशिवनगर, माळीनगर येथील साखर कारखान्याच्या परिसरातील झाडांच्या दाटीवाटीत तसंच गिरझणी, फोंडशिरस, मगराचं निमगाव, कुसमोड येथील पाणस्थळावर हे पक्षी मुक्कामाला असतात। यावर्षी पहिल्यांदाच वेळापूर जवळच्या उघडेवाडी तलावावर लक्षवधी संख्येनं हे पक्षी मुक्कामाला राहायला आहेत। मी सध्या आहे वेळापूर जवळ एक साजर तलाव आहे, उघडेवाडी तलाव असे म्हणतात। या ठिकाणी युरोपमधून भोरड्या नावाच्या स्थलांतरित पक्षी बहुसंख्येने आले आहेत। दरवर्षी त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यात येतात। ज्वारी प्रमुख खाद्यान्न असलेलं हे पक्षी दरवर्षी हिवाळ्यात येतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते संध्याकाळी मुक्कामाला असतात। यावर्षी त्या तलावावरील झाडाझुडपामध्ये हे मुक्कामाला येतात। सकाळी उठल्यानंतर परत सर्वत्र निघून जातात। या पक्ष्यातील वैशिष्ट्य म्हणजे हे पक्षी झाडावर स्थानापन्न होण्या अगोदर एकत्र 15 ते 20 मिनिटं असं हवाई कसरत करतात।